बाजारात बसलेलो आज पावसाळ्यात घालून आमचा गिरायक लागणार त्यांना आम्ही आता भीतीन भरल्या आता उलटा घरात मग पावसाक लागून बाहेर बसपाक मेळोंक ना ना सकाळच्यान खूप पाऊस हो तुम्ही खंयसून येयले तर आम्ही आम्हाला गावठी मुलं म्हणजे आयचो बाजार तुमचो तळेलो पाऊस पडाला आणि गिरायक वगैरे काय ते 30 रुपये मागे 20 रुपये 10 रुपये सांगितलं पण गिरायक नाही वाटतं पावसामुळे पाऊस पाहिजे हा गिरायक आहे ना पाऊस पाहिजे पाहिजे मग गिरायक पाऊस नसेल तर काय येतं पाणी नसते काय फक्त आज गिरायक नाही हां पाऊस लागून गिरायक येईल आमच्या तुमचा काय असे खराब वगैरे झालं खराब जातं आमचं पाय पुसवलं की माल खराब जाईना जातं